मी आता 5वी शिकते. आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. त्या गोष्टी अगोदर आपण एक प्रार्थना म्हणूया. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. माझ्या गोष्टीचं नाव आहे उंदीर गणपतीचे वाहन कसे झाले. इंद्रसभेत एका क्रंश नावाच्या गंधर्वाला बोलावणे केले. तो खूप घाईघाईत येत होता. घाईघाईत येताना त्याची लाथ एका ऋषींना लागली. त्या ऋषींचे नाव होते वामदेव ऋषी. त्या ऋषींनी त्या गंधर्वाला श्राप दिला की तू तुरु तुरु पळणारा उंदीर होशील. मग त्या असंच तो उंदीर भटकत एका गावात गेला. त्या गावात एका ऋषींचे आश्रम होते. त्या ऋषींचे नाव होते पराशर ऋषी. त्या ऋषींच्या आश्रमात जाऊन अन्न धान्य पोट्या हे सगळ्याची नासाडी केली. आणि मग शेवटी पराशर ऋषींनी गणपती बाप्पांजवळ प्रार्थना केली की आमच्या आश्रमात एक उंदीर शिरला आहे, तो खूप गोंधळ घालत आहे. अशा प्रार्थनेमुळे गणपती बाप्पा प्रसन्न होऊन प्रकट झाले आणि उंदरावर पाश टाकला. उंदराला म्हणाले, तुला काय वरदान मागायचे ते माग. उंदीर म्हणाला, मी नाही, तुम्हीच मला मागा. मग गणपती बाप्पा म्हणाले उंदराला की तू माझ्या आजपासून वाहन हो. मग गणपती बाप्पा घाई उंदराच्या पाठीवर बसले आणि मग उंदीर म्हणाला, तुमचा भार माझ्या पाठीवर पडेल, असे काहीतरी करा. त्या दिवसापासून गणपती बाप्पांनी आपले वजन कमी केले. त्या दिवसापासून उंदीर गणपती बाप्पांचे वाहन झाले. गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती मोरया.